माझे नाव नितीन हरदास गावित आहे. मी सध्या ITI इलेक्ट्रिशियन शिकत आहे. माझे लहानपणीचे शिक्षण माझ्या गावातच पूर्ण झाले. मला ड्रॉइंगची आवड पहिल्यापासून होती. मी वेगवेगळे कार्टून्स वगैरे ड्रॉइंग करत होतो, परंतु आता इलेक्ट्रिशियनला आल्यापासून मी वारली पेंटिंगबद्दल जास्त माहिती घेतली. वारली पेंटिंग चांगल्या लेवलला जावं अशी माझी इच्छा आहे. वारली पेंटिंग पूर्वीपासून चालत आलेली एक कला आहे. तसेच ती साधी सोपी व सरळ आहे. ती आपण सर्वजण काढू शकतो. चला, मी आज तुम्हाला वारली पेंटिंग काढायला शिकवतो. वारली पेंटिंगमध्ये आपण सरळ रेषा, उभी रेषा यांचा उपयोग करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला सरळ रेषा, उभी रेषा, आडवी रेषा यांची प्रॅक्टिस करणे आवश्यक आहे. ती प्रॅक्टिस आपण इथे करूया. उभ्या रेषा. आता त्रिकोण. वारली पेंटिंगमध्ये शरीराचे भाग दाखवण्यासाठी त्रिकोण, गोल यांचा उपयोग करतात. आता त्रिकोण काढण्यासाठी आपल्याला तिरप्या रेषांचा सराव करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपला त्रिकोण व्यवस्थित येईल. आता याच्यामध्ये आपण डोक्याचा भाग दाखवण्यासाठी वर्तुळाचा उपयोग करतो. त्याच्यासाठी आपण वर्तुळाचा सराव करूया. आत्ताच आपण वारली पेंटिंगचं बेसिक शिकलो. आता मी तुम्हाला वारली कलाकृती काढायला शिकवेन. आता आपण माणसाची कलाकृती बनवूया. ही आडवी रेष. हा आपला त्रिकोण तयार झाला. हा सरळ त्रिकोण तयार झाला. हा वर्तुळ, त्याला थोडी रेषा. ही माणसाची डोकी तयार झाली. आता हात काढूया. हात तयार झाले. आता पाय काढूया. ही माणसाची कलाकृती झाली, परंतु आपल्याला याच्यात ओळखण्यासाठी माणसाला शेंडी काढावी थोडी डोक्याला, जेणेकरून आपल्याला समजेल की स्त्री आहे की पुरुष. इथे स्त्रीची काढूया. आता स्त्रीला केसांचे ते. इथे आपण पुरुषाला शेंडी लावतो, तसेच स्त्रीला केस बांधून हे पानं आहेत ते डोक्याला बांधतात आदिवासी भागात. आता आपण लहान मुले काढायला शिकू. लहान मुले काढायला त्रिकोण थोडे छोटे काढावे, जेणेकरून ते लहान आहेत असे समजेल.
हा मुलगा झाला. आता आपण मुलगीचे चित्र काढूया. लहान मुले काढताना पुरुषांपेक्षा लहान मुलांचे शरीर लहान काढावे. तसेच त्यांना शेंडी काढणे आवश्यक आहे. लहान मुली काढताना त्यांना 2 वेण्या व त्यांचे शरीर छोटे काढावे. आता आपण वेगवेगळे प्राणी व पक्षी काढायला शिकूयात. बैल काढताना पहिला त्रिकोण, त्याच्या विरुद्ध दुसरा त्रिकोण असं काढून घेऊया. बैलाची ही मान झाली, हे डोके, हे शिंग, हे कान, हे छोटा त्रिकोण काढून इथे तोंड. आता पाय काढूया. ही शेपटी आणि हा खांदा काढणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला लवकर समजेल. आता घोडा काढूया. घोड्याला सुद्धा 2 त्रिकोण काढावे. हे घोड्याचं तोंड, मानेचे केस, शेपटी, हे पाय, हे कान. आता आपण कोंबडी काढूया. हा अर्धगोल. कोंबडीचे हे डोके, ही चोच, ची शेपटी आणि हे पाय. आता आपण पक्षी काढूया. पक्षी काढताना हे डोके, ही चोच, ही सरळ रेषा, ही तिरपी रेषा, इकडनं पण तसेच. हे भरूयात. हे पाय. अजून वेगळ्या प्रकारे आपल्याला पक्षी काढता येतो. हे पक्ष्याचे शरीर, हे पंख, हे पूर्ण भरून घ्यावे कलरने. प्रामुख्याने बैल काढण्यासाठी आपण बैलांना शिंग तसेच हा खांदा दाखवणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की तो बैल आहे. तसेच घोड्याला मानेवरचे केस दाखवणे गरजेचे आहे. आता इथं आपण कोंबडी काढली. कोंबडीला 2 पाय तसेच मागची शेपटी व डोके काढणे गरजेचे आहे. तसेच उडता पक्षी काढण्यासाठी आपण असं दाखवू शकतो. तसेच झेप घेणारा पक्षी
तो आपण इथे काढूया. झेप घेणाऱ्या पक्ष्याचे पंख पुढच्या दिशेने वाकलेले असतात, तसेच उडणाऱ्याचे माग असतात. याच्यावरून आपल्याला लक्षात येते की कोणता पक्षी झेप घेतो व कोणता सरळ उडतो. आता आपण झाडे काढूयात. नारळाची झाडे आपण शाळेत असताना ड्रॉइंग केलेच असतील, पण इथे नारळाच्या झाडांना मुख्यतः मुळे दाखवतात. वारली पेंटिंगमध्ये जमिनीतली मुळे सुद्धा इथे दाखवतात. आता आपण पाणी काढूया. हे नारळाची झाडे झाले. त्याला नारळ दाखवायचे व हे संपूर्ण रंगवून घ्यायचे. आता आपण वेगळे झाड काढूया. याला सुद्धा मुळे दाखवूया. आता याला पानं दाखवूया. हे झाड झालं. तसेच याच्यामध्ये अजून वेगळे काढू शकतो. आता आपण वेल काढूया. वेलला सुद्धा मुळे दाखवायचे. हे वेलीची पाने. अजून आपण इथे काढूया एक. आता आपण चंद्र आणि सूर्य काढायला शिकूयात. पहिल्यांदा आपण सूर्य काढूया. सूर्य काढण्यासाठी वर्तुळ काढून घ्यावे. वारली पेंटिंगमध्ये सूर्याला प्रामुख्याने आदिवासी लोक देव मानतात, त्यामुळे त्याला डोळे, नाक, तोंड हे सर्व दाखवतात. बाजूला छोटे छोटे त्रिकोण काढून घ्यावे. हा सूर्याचा प्रकाश. अशा प्रकारे आपण सूर्य काढू शकतो. आता आपण चंद्र काढूया. चंद्र काढताना सुद्धा आपल्याला वर्तुळ काढणे आवश्यक आहे. इथे आपण अर्धा चंद्र काढूया. हा भाग सर्व कलरने भरून घ्यावा. इकडे चांदण्या काढाव्या. या प्रकारे आपण चंद्र काढू शकतो. सूर्याला प्रामुख्याने डोळे, तोंड हे सर्व काढतात. तसेच आपण सूर्याचा प्रकाश या प्रकारे दाखवू शकतो. तसेच आपण चंद्र सुद्धा काढू शकतो. चंद्राला
पहिल्यांदा वर्तुळ काढून घ्यावा, नंतर त्याच्यातच अर्धा चंद्र काढावा, त्याच्या बाजूला चांदण्या काढाव्या जेणेकरून तो चंद्र आहे असे समजेल. आता माझ्याकडे ज्या काही मी तयार केलेली ड्रॉइंग आहे ती मी तुम्हाला दाखवतो. हे वारली पेंटिंगचं बेसिक आहे. याच्या सहाय्याने आपण संपूर्ण वारली पेंटिंग काढू शकतो. हे मी काढलेलं आहे. याच्यात हे नाचणारे स्त्री पुरुष आहेत. इथे आपण पाहिले तर स्त्रियांना बुचडी दाखवलेले आहे, केस बांधले. तसेच पुरुषांना शेंडी दाखवलेली आहे. ही घुंगूर काठी आहे जी नाचताना पुरुष पकडतात. हे तारपा वाजवणारे आहेत. तसेच हा ढोल वाजवणारा आहे. वारली पेंटिंग काढताना आपण उभा पुरुष असं काढू शकतो. तसेच उभी स्त्री, ही झाडणारी स्त्री, तसेच हा म्हातारा माणूस आहे. हा बिडी फुंकणारा माणूस बसलेला आहे. इथे भाजीवाले भाजी घेत आहेत. इथे रानातून लाकडं गोळा करायला गेलेले ते येत आहेत. हे छोटे मुले आहेत त्यांची, ते त्याच्याबरोबर येत आहेत. इथे बघितले तर इथे लग्न सोहळा सुरू आहे. लग्नाची वरात थोडक्यात येत आहे. त्याच्यामध्ये आपण इथे हा ढोलवाला, तारपीवाला, तसेच इकडे नाचणारे आहेत. इकडे नारळाचं झाड आहे. इथे ही मुलगी आहे. तसेच इथे बघितले तर इथे चंद्र आहे. इथे सूर्य, हे ढग. इथे बघितलं तर इथे होळीचा सण साजरा करतात. आमच्या गावामध्ये सुद्धा अशा प्रकारे सण साजरा होतो. याच्यामध्ये होळीला हे गव्हाच्या पापड्या बांधलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा सूर्य आणि चंद्र दाखवतात. इथे हे ओवाळतात. हे वेल आहे. हे नारळाचं झाड, हे सुद्धा वेल आहे. मी माझ्या गावात मोठा झालेलो आहे. तसेच मी माझा परिसर बघितला आहे. त्याच्यामुळे मी माझ्या कल्पकतेतून तो वारली पेंटिंगमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पण तुमचा आजूबाजूचा परिसर, तसेच सण उत्सव हे सुद्धा तुम्ही तुमच्या कल्पकतेतून वारली पेंटिंगमध्ये काढू शकता. आपण वारली पेंटिंग कोणत्या पण सरफेसवर काढू शकतो. घराची भिंत म्हणा, तसेच आता इथे बघितले तर हे छोटे पॉट्स आहेत, त्याच्यावरती मी वारली पेंटिंग काढलेले आहे. हे वेगवेगळे वाद्य आहेत. याच्यावरती माणसं आहेत. तसेच हे झाडं आहेत. याच्यात आपण झाड लावू शकतो. तसेच हे घरात ठेवू शकतो. शोभेच्या वस्तू किंवा दरवाजाच्या भिंती, याच्यावर कुठल्या पण सरफेसवर आपण वारली पेंटिंग काढू शकतो. हे वारली पेंटिंगचं किट विकत घेऊन तुम्ही खूप साऱ्या आदिवासी मुलांच्या शिक्षणाला मदत करू शकता.